सावंतवाडी येथील बँक अधिकाऱ्याच्या बेपत्ता प्रकरणाला वेगळे वळण, ग्रामस्थ आक्रमक, त्या दोघा संशयितांना अटक करा अन्यथा पोलीस ठाण्यातून हलणार नसल्याचा इशारा। सुसाईड नोट लिहून बेपत्ता झालेल्या बँक अधिकारी मनोहर गावडे याचा शोध लावण्यास सावंतवाडी पोलिसांना अद्यापपर्यंत यश आले नाही। त्यामुळे आक्रमक झालेल्या कारविडे व सुनुर्ले येथील महिलांनी आज येथील पोलीस ठाण्यात घेराव घातला। यावेळी चिठ्ठीत उल्लेख करण्यात आलेल्या त्या दोघा संशयितांवर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा अन्यथा कारवाई झाल्याशिवाय आम्ही पोलीस ठाण्यातून हलणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी दिला। त्यांची आक्रमक भूमिका लक्षात घेऊन त्या दोघांना अटक करण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे। ओटोण येथे नदीकिनारी गाडी ठेवून बेपत्ता झालेल्या गावडे या बँक अधिकाऱ्याचा अद्यापपर्यंत शोध लागलेला नाही। गेले 3 दिवस तपास सुरू आहे, परंतु तो मिळून आलेला नाही असे पोलिसांचे म्हणणे आहे। मात्र पोलीस योग्य दृष्टीने तपास करत नाहीत। 3 दिवस पोलीस वरवरची शोध मोहीम राबवत आहेत असा आरोप करत तब्बल 100हून अधिक महिला ग्रामस्थांनी आज येथील पोलीस ठाण्यात अधिकाऱ्यांना जाब विचारला। त्यावेळी त्या चिठ्ठीत उल्लेख असलेल्या त्या दोघा तरुणांना तात्काळ अटक करा अन्यथा आपण माघार घेणार नाही असा इशारा यावेळी पोलिसांना देण्यात आला।